नमस्कार, मी संकेत प्रसादे आपल्या सर्वांचं आमच्या या हेल्प व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपल्यासाठी एक इंटरेस्टिंग विषय घेऊन आलेलो आहे. आणि तो विषय आहे की तुम्हाला जर सतत उचकी लागत असेल तर ती उचकी घालवण्यासाठी तुम्ही कुठले उपाय करू शकता. जनरली उचकी लागल्यावरती आपल्यातले सगळेच जण हे पाणी पितात आणि पाणी प्यायल्यानंतर उचकी बंदसुद्धा होते. पण काही वेळेला असं होतं की उचकी बंद होत नाही, सतत ती चालू राहते आणि आपल्याला त्याचा खूप त्रास व्हायला लागतो. आणि असं घडत असेल आणि तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो त्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे बघा. आणि या सोप्या सोप्या उपायाने जेव्हा तुम्हाला अशी उचकी कधी लागत असेल आणि ती थांबत नसेल तर तुम्ही या उपायांचा नक्कीच उपयोग करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय आपण बघूया, तो म्हणजे तुम्ही एक चमचाभर साखर खाऊ शकता. होय मित्रांनो, जर तुम्हाला उचकी लागलेली असेल, पाणी पिऊन देखील ती गेली नसेल, तर तुम्ही एक चमचा साखर घ्या आणि साखर खाल्ल्याने तुमची उचकी बंद होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा मला हा सांगायचा आहे की तुम्ही एका वाटीमध्ये लिंबू पिळून घ्या आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध टाका आणि हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या. आणि हे मिश्रण पिऊन देखील तुम्ही तुमची उचकी बंद करू शकता. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा मला हा सांगायचा आहे की तुमच्याकडे समजा तुम्हाला उचकी लागलेली आहे तर तुमच्याकडे पाणी अवेलेबल नसेल, तुमच्याकडे साखर देखील नाही आहे, लिंबू नाही आहे, मध नाही आहे, ह्या चारही गोष्टी तुमच्याकडे नसतील आणि तुम्ही अशा ठिकाणी आहात जिकडे तुम्हाला उचकी लागली आहे, तर अशा वेळेस तुम्ही तुमचं लक्ष दुसऱ्या ठिकाणी डायव्हर्ट करू शकता. मला माहिती आहे की हे जेवढं बोलणं सोपं आहे तेवढंच हे करणं देखील कठीण आहे, कारण ती उचकी आपल्याला इतका त्रास देत असते की ती थांबता थांबत नाही. तरीसुद्धा जाणीवपूर्वक तुम्ही तुमचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करू शकता. तुम्ही एखादं गाणं ऐकू शकता, संगीत ऐकू शकता. तुम्ही त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काही आकडे देखील मोजू शकता, जेणेकरून तुमचं त्यावेळेस त्या क्षणापुरती तुमचं लक्ष दुसरीकडे जाईल. आणि जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी पोचाल जिकडे तुम्हाला पाणी अवेलेबल असेल, साखर अवेलेबल असेल, किंवा जे मी मध आणि लिंबू सांगितलं, अशापैकी कुठल्याही गोष्टी तुमच्या समोर जर येतील तर ती गोष्ट तुम्ही वापरून तुमची उचकी थांबवू शकता. तर हा झाला एक असा पर्याय की जिथे तुम्हाला काहीच उपलब्ध नाही आहे, पण तुम्ही अशा ठिकाणी जा की जिथे तुम्हाला ह्या गोष्टी अवेलेबल होतील जेणेकरून तुमची उचकी थांबेल. चौथा मुद्दा मला हा सांगायचा आहे की बऱ्याचदा असं होतं की खाता खाता जेव्हा आपण जेवण करत असतो अशा वेळेस देखील बऱ्याच लोकांना उचकी लागते. तर अशा वेळेस तुम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही तुमचं अन्न जे तुम्ही एक एक घास घेताय तो व्यवस्थित चावून चावून खाल्ला पाहिजे. कारण बऱ्याचदा असं होतं की माझ्याकडे बरेच लोक येतात, मला विचारतात की आम्हाला असं काही करायचं असेल तर आम्ही काय करू शकतो. तर त्याच्यामध्ये मी त्यांना नेहमीच सांगतो की तुम्ही जेव्हा जेवत असाल तेव्हा तुमचं लक्ष संपूर्णपणे जेवणाकडे पाहिजे. त्याच्यानंतर बरेचसे असे लोक आहेत की ते जेवताना कॉम्प्युटरचा वापर करतात, मोबाईलवरती चॅटिंग करत असतात किंवा इतर कुठलं काम करत असतात, किंवा टेलिव्हिजन बघता बघता जेवत असतात. काही कॉर्पोरेट क्षेत्रातले काही माझे ओळखीचे व्यक्ती आहेत, ते मला नेहमीच सांगतात की मी माझ्या डेस्कवरतीच जेवतो कारण मला तेवढा वेळच नसतो. तर मी अशा वेळेस त्यांना हेच सांगतो की तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या जेवणाकडे असलं पाहिजे, ज्याचे तुम्हाला खूप इतर देखील फायदे आहेत. पण या इथे आपण उचकीचा विषय घेतलेला आहे. तर अशा वेळेस जर तुमचं अन्न व्यवस्थित चावून चावून जर तुम्ही खाल्लं नाही तर तुम्हाला उचकी लागू शकते. म्हणून तुम्ही जेवताना संपूर्ण लक्ष तुमचं त्या जेवणाकडेच असलं पाहिजे. आणि जेवणाकडे लक्ष असेल तर तुम्हाला उचकी लागण्याचे जे प्रकार आहेत ते कमी होतील किंवा तुम्हाला उचकी लागणार देखील नाही. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा मला इथे सांगायचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, आणि तो म्हणजे की जर तुम्हाला हे वारंवार होत असेल, वारंवार तुम्हाला उचकी लागत असेल, तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, एक्सपर्टचा सल्ला घ्या. आणि त्यानुसार तुमच्यावरती जी काही तुम्हाला काम करायचं आहे एक्सपर्टच्या सल्ल्यानुसार
तसं तुम्ही तुमच्या शरीरावरती काम करा, कारण जर सातत्याने उचकी लागत असेल तर ते एखाद्या आजाराचं लक्षण देखील असू शकतं. तर मित्रांनो, हे ते 5 मुद्दे होते. जर तुम्हाला सातत्याने उचकी लागत असेल तर तुम्ही ह्या 5 मुद्द्यांचा कटाक्षाने वापर करा, आणि जर ह्याचा वापर तुम्ही केलात तर तुम्हाला जी उचकी लागते त्यापासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक देखील करा. आणि जाता जाता मी तुम्हाला अजून एक सांगेन की नेहमी फिट राहा, खुश राहा आणि हेल्दी राहा. थँक्यू सो मच.